भारतातलं सर्वात छोटं हिल स्टेशन आणि मुंबईवरून सर्वात जवळचं हिल स्टेशन. म्हणून पावसाळा आणि थंडी चालू झाली की लोकांच्या विशलिस्टमधलं पहिलं नाव हेच असतं. जिथे गाड्या चालत नाहीत, हॉर्न ऐकू येत नाहीत आणि वेळ जरा हळूच चालतो. लाल मातीचे रस्ते, घोड्यांची टाप, टॉय ट्रेन आणि प्रत्येक वळणावर दिसणारा धुंद करणारा व्ह्यू. माथेरान. माथेरानला पोचण्यासाठी पहिला आपल्याला नेरळ स्टेशनला यावं लागतं. तिथून माथेरानला जायला 2 ऑप्शन आहेत, टॉय ट्रेन किंवा बाय रोड. टॉय ट्रेनने माथेरानला जाण्यासाठी 1.5 ते 2 तास लागतात, पण हा प्रवास सिनिक आणि एक वेगळाच एक्सपिरियन्स देणार आहे. बाय रोडने आपण आपल्या पर्सनल गाडीने किंवा नेरळ स्टेशनवरून इको करून माथेरानला जाऊ शकतो. पण इको फक्त आपल्याला अमन लॉजपर्यंत सोडते. तिथून आपल्याला चालत किंवा टॉय ट्रेनने जावे लागते. आणि आता वाटतं तिथून इलेक्ट्रिक ऑटोसुद्धा आहेत. माथेरानमध्ये एंट्री करण्यासाठी आपल्याला पर पर्सन 50 रुपयाची तिकीट काढावी लागते. हे बघा, माझी मम्मी सगळीकडे काय ना काय घेऊनच फिरते. बाहेर तर मला काही घेऊन नाही देणार, घरून घेऊन येते सगळं. आणि इथं ते माकडा खाऊन पण देत नाही, मागायला येतात लगेच. ना दिलं तर देतात चपटी. खा पटकन नेतो डबा ओढून. ही आपली अनप्लॅन ट्रिप असल्याने मी घरून काही खाऊन नव्हतो आलो. आणि मी एक नंबरचा भुक्कड माणूस असल्याने इथे एका स्टॉलवर मस्तपैकी गरमागरम वडापाव खात कोणकोणते पॉईंट्स फिरायचे हा प्लॅन डिसाईड केला. इथे भरपूर झाडं असल्यामुळे गरमी जास्त फील होत नाही, म्हणून आपण नॉनस्टॉप चालू शकतो. मध्ये आपल्याला माथेरानचा मॅप बघायला मिळतो. त्यावरून समजतं आपण कुठे आहोत आणि आपल्या जवळपास कोणते व्ह्यू पॉईंट्स आहेत. बघा, तुम्हाला आता मी एक टेक्नॉलॉजीवाला सिंह दाखवतो. लायन बघा, सगळे गिअर पिस्टन वगैरे लावलेलं आहे. शेपूट बघा, नट बोल्ट. आणि हे कोणी केलंय? मध्य रेल. जवळपास 30-40 मिनिटे चालल्यानंतर आपण माथेरान स्टेशन जवळ पोहोचतो. इथे आपल्याला टॉय ट्रेन बघायला मिळते, जी आता परत नेरळ स्टेशनला चालली. ह्या रेस्टॉरंटमध्ये जेवून मी आपला पहिला पॉईंट बघण्यासाठी चालायला सुरुवात केली. पहिला पॉईंट हा खंडाळा पॉईंट होता. ह्या पॉईंटवर जाण्यासाठी आपल्याला थोड्या स्टेअर्स उतरून जावं लागतं, पण त्या स्टेअर्सवर माकडांनी कोणाच्या हातात काय दिसेल ते ओढण्यासाठी फिल्डिंग लावली होती, म्हणून ते आपल्याला शूट करता आलं नाही. खंडाळा पॉईंट खूप शांत पॉईंट आहे. इथे लोकांची जास्त गर्दी नव्हती. खंडाळा पॉईंट बघितला आता आपण. यार, तिकडे ज्या पोरी होत्या लय फोटो काढत होत्या, व्हिडिओ काढून नव्हतं देत, म्हणून आपण पटापट तिकडे शूट केला. आता नेक्स्ट पॉईंटला जाऊ. पण मला या पोरींचं काय कळतच नाही. त्याला एकच फोटो 20-30 वेळा काढतात, तरी पण बोलतात फोटो चांगलाच नाही आला. दुसऱ्यांना चान्स नाही भेटत ना व्हिडिओ काढायचा. तिथं हालतच नाही यार. रस्त्यावरून जाताना आपल्याला हे बोर्ड पाहायला मिळतात. त्यावर पॉईंट्स किती किलोमीटरवर आहेत आणि त्याची डायरेक्शन दाखवलेली असते. त्यामुळे आपण आरामात त्या पॉईंटवर जाऊ शकतो. त्या मागच्या बोर्डपासून इथंपर्यंत यायला आपल्याला 10-15 मिनटं लागतात. आणि इथे आले की आपल्याला हा बोर्ड परत बघायला भेटतो. आता इथं जसं लिहिलं आहे
1 किलोमीटर, 1.1, 1.2 सगळं आता आपण बघूया फटाफट. तर पहिला आपण चाललो आहे किंग जॉर्ज पॉईंटला. इको पॉईंट आणि दुसरा एक पॉईंट आहे, तिथे खूप गर्दी आणि एकाच लाईनीत आपण नंतर करू. हा एक वेगळा सेपरेट होता म्हणून पहिला इथे चाललो आपण. सगळे लोक किंग एडवर्ड पॉईंट आणि इको पॉईंटला जात होते, म्हणून मी पहिला किंग जॉर्ज पॉईंटला आलो. हा पॉईंट माथेरानच्या सेंटरमध्ये आहे. इथून आपण किंग एडवर्ड पॉईंट आणि इको पॉईंटसुद्धा बघू शकतो. तर किंग जॉर्ज पॉईंट बघितला आपण. आता इथूनच एक रस्ता होता, माहीत नाही मला सो नक्की इको पॉईंट आणि किंग एडवर्ड पॉईंटला जातो का बघू, ट्राय करू. रस्ता भेटला तर चांगला आहे. किंग एडवर्ड पॉईंट पण जॉर्ज पॉईंटच्या साईडलाच असल्याने तिथे जास्त वेळ मी थांबलो नाही. पुढे इको पॉईंट बघायला गेलो. आपण पहिला किंग जॉर्ज पॉईंट आणि किंग एडवर्ड पॉईंट बघितला, म्हणून इको पॉईंटला जास्त गर्दी मिळाली नाही. इथे खरंच इको होतो का नाही ते मी ट्राय नाही केलं, पण इथे लोक रेलिंगच्या बाहेर जाऊन फोटो काढत होते, जे की खूप रिस्की आहे. इको पॉईंटवरून व्ह्यू तर चांगला दिसतोच, पण लोकांनी केलेला हा कचरा सुद्धा या व्ह्यूला एवढंच सुंदर बनवतोय की बाहेरून आलेले फॉरेनर सुद्धा त्या कचऱ्याला पाहून खूप छान काहीतरी बोलून गेले. इको पॉईंटवर 10-15 मिनिटे बसून पुढच्या पॉईंटसाठी चालायला सुरुवात केली. पुढे आपल्याला हे 4 पॉईंट एकाच लाईनमध्ये पाहायला मिळतात. हे बघा, हे 3 पॉईंट आता लाईनीतच आहेत. आपण लाईनीत बघत जाऊ सगळं. इथे बघा काय लिहिलंय, माथेरान में आए हो तो लॉर्ड पॉइंट देखो, लॉर्ड पॉइंट नहीं देखा तो माथेरान नहीं देखा. वाह भाई वाह. माथेरानच्या गडद हिरवळीत शांतपणे दडलेलं एका तलावाचं गूढ. हा आहे शार्लोट लेक. इथे आवाज नाहीत, फक्त पाण्यावर पडणाऱ्या वाऱ्याच्या लाटा आहेत. आजूबाजूचे जंगल इतकं दाट आहे की शहराची आठवण इथे येतच नाही. हे तलाव फक्त सुंदर नाही, तो माथेरानचा श्वास आहे. पावसाळ्यात पाणी भरलेलं, हिवाळ्यात आरशासारखं शांत. शार्लोट लेककडे पाहताना असं वाटतं की निसर्ग इथे थोडा वेळ थांबला आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही जर माथेरानला येत आहेत तर ही प्लेस चुकवूच नका. इथं तुम्ही यायलाच पाहिजे. बाकी सगळं प्लेस नाही फिरलं तरी चालेल, पण ही नक्की फिरा. आणि सनसेटला आलात तर खूपच भारी. एकटी या किंवा मित्रांसोबत या किंवा कोणासोबत पण या, पण खूप भारी प्लेस आहे ही. समोर बघा मस्त तलाव बघायचा आणि इथे मस्त बसून राहायचं. काहीच नका, फक्त पक्ष्यांचा आवाज ऐका, समोर नेचर बघा. सगळं तुमचं टेन्शन आरामात इथून निघून जाईल. शार्लोट लेकवरून 1-2 मिनिटे चालल्यावर आपल्याला श्री पिसरनाथ मंदिर पाहायला मिळतं.
जे इथलं ग्रामदैवत आहे. संध्याकाळ झालेली आणि आपल्याला लॉर्ड पॉइंट बघायचा होता, म्हणून मी मंदिर नाही पाहू शकलो. मागे जसं लिहिलेलं लॉर्ड पॉइंट नहीं देखा तो माथेरान नहीं देखा, हे इथे आल्यावर खरं वाटतं. लॉर्ड पॉइंटवरून आपल्याला समोर सह्याद्रीमध्ये असलेले काही पॉइंट्स हे टेलिस्कोपच्या साहाय्याने पाहता येतात. हा टेलिस्कोप तारे पाहण्यासाठी नाही तर बायनॅक्युलर सारखा आहे, ज्याने लांबचं पाहता येतं. लॉर्ड पॉइंटवरचा हा एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता. फर्स्ट टाईम मी टेलिस्कोपने असं काही पाहिलं होतं. हे बघा, लॉर्ड पॉईंटला 5 पॉईंट दाखवायचे 100 घेतात आणि 3 पॉईंट दाखवायचे 50. मी 5ही बघितलेत, टेलिस्कोपने दाखवतात ते लोक. खूप भारी दिसतं, पण 5ही आहेत. एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसते, एक वाघाची हे बनवलेली आहे तिथे, एक अजून लॅडर्स आहेत आदिवासी लोकांनी बनवलेल्या, आणि कलावंतीन दुर्ग दाखवतात, आणि आय लव्ह माथेरान लिहिले ट्रेकर्स लोकांनी, ते पण दाखवते. 5 आहेत, ते तुम्ही तिथे बघू शकता टेलिस्कोपनी. 100 रुपये घेतात 5 प्लेस बघायची. तिथून बघून घ्या, चांगला एक्सपिरियन्स आहे. आजचा आपला माथेरानचा प्रवास हा इथेच थांबतो, पण या जागेची शांतता मात्र मनात राहते. काही ठिकाणं फोटोमध्ये छान दिसतात आणि काही ठिकाणं आठवणीतच राहतात. माथेरान तसंच आहे, शांत, साधं आणि थोडंसं जादुई. जर हा प्रवास तुम्हालाही थोडा वेळ शहराच्या गोंगाटापासून दूर घेऊन गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा आवडता व्ह्यू पॉईंट कोणता. पुन्हा भेटूयात पुढच्या एका अनप्लॅन्ड प्रवासात.